अतूट प्रेम. 7. लावण्याने पटकन स्वतःला सावरलं. तिने ज्योतीकडे पाहत गोड स्वरात म्हटलं, "अरेच्या, मला आत्ता आठवलं. मी माझी पर्स रेस्टॉरंटमध्ये विसरले. ज्योती, प्लीज ती आणशील का?" ज्योतीला आणखी काही बोलायचं होतं, पण तिने ते गिळलं. सायलीकडे रागाने पाहत ती रेस्टॉरंटमध्ये परत गेली. लावण्य आणि सायली एकट्या राहिल्या होत्या. लावण्याने सायलीकडे पाहून हसत म्हटलं, "गेल्या 2 वर्षात मिहीरची काळजी घेतल्याबद्दल धन्यवाद." हा साधा वाक्यप्रचार तिच्या मिहीरवरच्या हक्काचा स्पष्ट दावा होता. सायलीला हे अत्यंत विडंबनकारक वाटलं, कारण कायदेशीररित्या मिहीर तिचा पती होता. लावण्या पुढे म्हणाली, "मला नाही माहिती मी काय विचार केला. जेव्हा मिहीरसोबत झालेल्या छोट्या भांडणानंतर मी अचानक देश सोडून गेले. मला वाटलं आमच्यात सगळं संपलं. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे तो इतके वर्ष माझी वाट पाहत होता. मी इतकी भारावून गेले की मी ठरवलंय लवकरच त्याच्याशी लग्न करायचं." सायली अवाक होऊन स्तब्ध झाली. क्षणात लावण्याचा आवाज अस्पष्ट आणि दूरचा वाटू लागला. जणू कोणीतरी अदृश्य हाताने सायलीला पकडलं असावं आणि तिला खोल गर्तेत ओढलं. तिला श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. ते लग्न करणार होते? म्हणजे मिहीर तिच्याशी घटस्फोट घ्यायला उत्सुक होता? "सायली? सायली?" लावण्यानं तिला 2दा हाक मारली आणि चुटकी वाजवली. तेव्हा सायली भानावर आली. "मी तुम्हाला कशी मदत करू?" सायलीने विचारले. सायलीचा उदास चेहरा पाहून लावण्या मनातून खुश झाली. लावण्यानं तिचा फोन काढला, व्हॉट्सॲप चालू केलं आणि म्हणाली, "सायली, मला तुला व्हॉट्सॲपवर फ्रेंड म्हणून जोडू दे. मिहीर माझ्याशी खूप चांगला वागतो. मला त्याला सरप्राईज द्यायचंय. कदाचित तेव्हा तुझी थोडी मदत लागेल." सायलीला या स्त्रीशी संपर्क ठेवण्याचे अजिबात मन नव्हतं, पण लावण्याच्या उत्साही चेहऱ्याकडे पाहून तिनं तिचा दुसरा नंबर दिला. बाहेर सूर्यप्रकाश चमकत होता आणि लावण्याच्या कपाळावर घामाचे छोटे थेंब दिसत होते. तिनं फोन ठेवला आणि लाजत म्हणाली, "प्लीज, मला तिथे न्यायला मदत करशील का?" सायलीनं मान हलवली आणि व्हीलचेअर हलकेच ढकलली, पण ती हलली नाही. तिनं हँडरेस्ट दाबला आणि चाकं तपासण्यासाठी खाली वाकली. सायलीनं डोकं खाली घेतलं. तेव्हा लावण्यानं अचानक तिचा हात पकडला आणि उपहासानं विचारलं, "गेल्या 2 वर्षात माझ्या मिहीरसोबत झोपून मजा केलीस हो ना?" या अश्लील प्रश्नाने सायलीला अस्वस्थ वाटलं. ती डोळे मिचकावण्याआधीच व्हीलचेअर जोरदारपणे मागे पडलं. "आह, सायली!" लावण्या किंचाळली. ती मागे पडताना तिच्या चेहऱ्यावर भीती दिसत होती. सायलीचे डोळे आश्चर्याने विस्फारले. तिने तात्काळ हात पुढे करून लावण्याला पकडायचा प्रयत्न केला, पण खूप उशीर झाला होता. एक मोठा आवाज झाला. लावण्या जोरात जमिनीवर पडली. तिच्या डोक्यातून रक्त वाहू लागलं. "लावण्या!" मागून एक ओळखीचा आवाज आला. सायली काही करायच्या आतच तिला जोरदार धक्का बसला आणि ती बाजूला ढकलली गेली. ती बाजूच्या हँडरेलला जोरात आदळली. तीव्र वेदना तिच्या मेंदूत चमकली. ती सुन्न झाली. तिला कळेना तिचा गुडघा दुखला की ओटीपोटाचा भाग. "आह, खूप दुखतंय मिहीर." लावण्या रडत मिहीरचा शर्ट पकडत म्हणाली. तिच्या कपाळावरून रक्ताचे ओघळ वाहू लागले होते. तिला खूप वेदना होत असल्यासारखी ती दिसत होती. मिहीरने लावण्याच्या डोक्यामागे हात ठेवला आणि तिच्या जखमेकडे काळजीने पाहिलं. या सगळ्या वेळात त्याने सायलीकडे, जिला त्याने नुकतंच ढकललं होतं, तिच्यावर एकदाही नजर टाकली नाही. सायलीच्या छातीत एक घट्ट गाठ बांधली गेली. तिच्या फुफ्फुसातली हवा नेहमीपेक्षा वेगाने बाहेर पडत होती. "मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं मिहीर." या वेड्या बाईने लावण्याला ढकललं. अचानक ज्योती तिथे प्रकट झाली आणि सायलीवर आरोप करत बोट दाखवून ओरडली. ती सरळ सरळ खोटं बोलत होती. तिने काहीच पाहिलं नव्हतं, पण तिला फक्त सायलीला अडचणीत टाकायचं होतं. मिहीरने तीक्ष्णपणे डोकं वळवून सायलीकडे पाहिलं. त्याचे डोळे रागाने पेटत होते. त्याची नजर भयानक असली तरी सायलीच्या हृदयाच्या तळात अजूनही एक आशेचा किरण होता. ती पुटपुटली, "मिहीर, मी." "गप्प बस." मिहीरने गुरकावत तिला मध्येच थांबवलं. त्याचे डोळे आगीच्या गोळ्यासारखे भासत होते.
तो पुढे म्हणाला, फक्त प्रार्थना कर की लावण्याला काही झालं नसेल, नाहीतर मी तुला सोडणार नाही. त्याला सायलीची बाजू ऐकायची ही इच्छा नव्हती. सायलीच्या डोळ्यांतील आशा हळूहळू विझली. जणू कोणीतरी तिच्या हृदयात भाला खुपसला आणि तिथेच सोडला. तिचं हृदय रक्तबंबाळ झालं होतं आणि अतिशय दुःखत होतं. किती मूर्ख होती ती, जी अजूनही आशा बाळगत होती. मिहिर तिला आधीच एक क्रूर स्त्री समजत होता, त्याच्या प्रिय व्यक्तीला दुखावल्याबद्दल. तो तिचा तिरस्कार करत असावा. अचानक सायली थरथरायला लागली. तिने स्वतःला मिठी मारली तरी तिला कळत नव्हतं नेमकं कुठे दुखत होतं. मिहिरने तिला धमकवल्यानंतर तिच्याकडे लक्ष दिलं नाही. त्याने लावण्याला उचललं आणि मोठ्या पावलांनी आपल्या गाडीकडे गेला. ज्योती त्याच्या मागे गेली. खांद्यावरून तिने सायलीकडे तिरस्काराने पाहिलं, जणू ती घाणेरड्या भटक्या कुत्र्याकडे पाहत होती. हा तुझ्यासाठी इशारा आहे. आता तू फक्त गटारीतला उंदीर आहेस. लावण्याच्या केसाचा एक तुकडा ही तुझ्यापेक्षा जास्त किमतीचा आहे. ज्योतीने शाप दिला, पण सायलीला ते ऐकू येत नव्हतं. सायली फक्त मिहिरकडे पाहत होती, जो लावण्याला हातात घेऊन चालत होता. त्याच्या चेहऱ्यावर काळजी स्पष्ट दिसत होती. मिहिर इतका काळजीत असलेला तिने कधीच पाहिला नव्हता. काही सेकंदांपूर्वी सायलीला समजलं की मिहिरने तिला कधीच गांभीर्याने घेतलं नव्हतं. काळी बेंटली कार सुरू झाली तसा धुळीचा लोट उसळला. सायलीच्या ओटीपोटात तीव्र वेदना झाल्या तशी ती भानावर आली. तिला काहीतरी जाणवलं. तिने स्वतःचं पोट धरलं आणि हळूच रडत म्हणाली, माझं बाळ. तिचा फोन वाजला. निकिताने सांगितलं की ती पार्किंग लॉटमध्ये अडकली आहे. जणू तीक्ष्ण दात तिच्या खालच्या पोटाला चावत होते असे सायलीला भासत होते. ती आता चांगलीच घाबरली होती. इथे तिला टॅक्सी मिळणार नव्हती म्हणून तिच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. ती उठली, मिहिरची गाडी थांबवण्याचा इरादा ठेवून. ती कसेबसे पायऱ्या उतरली आणि तिच्यात जेवढी शक्ती उरली होती त्या सर्व बळाने तिने हात हलवला. दुर्दैवाने मिहिरची गाडी तिच्याजवळून वेगाने पुढे गेली आणि रस्त्यावर नाहीशी झाली. सायली ती नजरेआड होईपर्यंत पाहत राहिली. तिच्या पोटातली वेदना तीव्र झाली. ती हळूहळू गुडघ्यांवर कोसळली. तिच्या भोवती जग फिरायला लागलं. तिने डोळ्यांत अश्रू घेऊन स्वतःचं पोट धरलं आणि म्हणाली, बाळा, मला माफ कर. आणि मग तिची नजर धूसर झाली. खासगी वॉर्डमध्ये लावण्या बेडवर कणहत पडली होती. डॉक्टर तिची तपासणी करत होते. कॉरिडॉरमध्ये उभा असलेला मिहिर फोनवर बोलत होता. खिडकीतून येणारा सूर्यप्रकाश त्याच्या चेहऱ्यावर पडत होता. त्याचं देखणं रूप अधिक ठसठशीत करत होता. माफ करा, मी देशपांडे. मला तुमची पत्नी सापडली नाही. असं वाटतंय की त्या एकट्याच निघून गेल्या असाव्यात. आदर्शने फोनवर सांगितलं. ठीक आहे. मिहिर फोन ठेवल्यानंतर मिहिरच्या डोळ्यासमोर सायली जमिनीवर पडल्याचं दृश्य घुमत राहिलं, जेव्हा त्याने तिला बाजूला ढकललं होतं. तो क्षण लावण्याच्या काळजीमुळे उद्भवला होता. त्याला आठवत नव्हतं की तिला काही दुखापत झाली होती, पण त्याला आठवत होतं की नंतर ती दुखावलेली दिसत होती. तो तिच्यासाठी काळजीत होता, पण ती रेस्टॉरंटमध्ये कुठेही सापडली नाही म्हणजे कदाचित ती ठीक आहे. त्याला असं वाटून घ्यायचं होतं. तरीही त्याला अस्वस्थता आणि चिडचिड वाटत होती. त्याला सायलीचे लाल डोळे आणि अश्रूंनी भरलेला चेहरा आठवत होता. नीट विचार केला तर तिने लावण्याला दुखावलं म्हणून त्याने तिची काळजी करणं चूक होतं. पण तरीही गेल्या 2 वर्षात सायली एक चांगली पत्नी होती. तिने कधीही तिची मर्यादा ओलांडली नाही. त्याच्यासारख्या इतक्या प्रभावशाली माणसाशी लग्न झालेलं असूनही तिने कधीही कोणाला कमी लेखलं किंवा दुखावलं नव्हतं. कदाचित खरंच हा अपघात होता. जर हा अपघात होता तर यात आणखी काही आहे का? लावण्याची यात काय भूमिका आहे? मिहिरच्या मनात शंका घोळत होत्या. त्याने खिडकीतून वॉर्डकडे पाहिलं. त्याचा चेहरा हळूहळू बदलत गेला. काही मिनिटांनी वॉर्डमध्ये लावण्याने मिहिरला इतकी घट्ट मिठी मारली जणू तिचं आयुष्य त्याच्यावर अवलंबून आहे. मिहिरने किंचित भुवया उंचावल्या. त्याला हे स्पष्टपणे आवडलं नव्हतं, पण ती जखमी आहे हे लक्षात घेऊन त्याने तिला ढकललं नाही. आता कसं वाटतंय? त्याने निर्विकारपणे विचारलं. ही काळजीची शब्द असली तरी लावण्याला त्याच्या स्वरातील थंडपणा जाणवला. तिचे डोळे आकुंचित झाले.
आता आधी इतकं दुखत नाहीये, तिने त्याच्याकडे दयनीयपणे पाहत उत्तर दिलं. नेमकं काय झालं होतं लावण्या? मिहीरने हा प्रश्न हलक्या स्वरात विचारला. पण त्याच्या स्वराने इतरांना हृदयात थंडी वाटली. मला वाटतं हा फक्त अपघात होता. सायलीने माझी व्हीलचेअर ढकलण्यासाठी मदत केली. कदाचित त्यात काही बिघाड आहे. कृपया तिला दोष देऊ नकोस. लावण्या, ती खूप समजूतदार वाटली स्पष्टीकरण देताना. मिहीरने तिच्याकडे थंड नजरेने पाहिलं. पण लवकरच त्याच्या डोळ्यांत उबदारपणा आला. त्याला वाटलं लावण्यावर संशय घेणं चुकीचं होतं. तिच्या खांद्यावर थाप मारून त्यानं स्वतःला तिच्या पकडीतून मागे घेतलं. आता नीट विश्रांती घे. मिहीर, प्रकाश मिहीरच्या आकर्षक चेहऱ्यावर पडत होता. लावण्या त्याच्या रूपाने मोहित झाली. मिहीर वॉर्डमधून बाहेर पडताच तिच्यातील कपटी राक्षस बाहेर आला. तिचं हसू क्षणात क्रूर नजरेत बदललं. मिहीरला सायलीमुळे तिच्यावर संशय आला. हेच तिच्या डोक्यात ठसून गेलं.